ओके. चालेल, चालू करूया का आपण? येस माताजी, शुअर. मी प्रथम मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. चला आपण आता चालू करूया. काल आपला होऊ शकला नाही कारण ते शेल्टर आस्पायर हे सगळं जाणून घ्यायचं होतं म्हणून काल वर्ग होऊ शकला नाही. म्हणून आता आज आपण 15वा अध्याय चालू करूया. बरं, मला सांगा की सर्वांनी सांगितलंय का मला की 14व्या अध्यायातला श्लोक जो कुठला तुम्हाला आवडलेला आहे? मला वाटतं नंदा माताजी आलेल्या नाहीयेत, त्यांनी काल सांगितलं नव्हतं. चालेल, सुषमा माताजी तुम्ही सांगितलं होतं का? हरे कृष्ण माताजी. काय 14व्या अध्यायातला कुठला श्लोक तुम्हाला आवडला ते? नाही सांगितलं माताजी. बरं, मग तुम्ही काल हे केलं, बघितलं की तुम्हाला वेळ नाही झाला? नाही, मला 26वा श्लोक आवडला. माच यो व्यभिचारेण भक्ती योगेन सेवते. 26वा आहे वाटतं तो. हो, सगुणान समती तीर्थान ब्रह्मभूया. सॉरी, 20वा नाही, कुठला आहे तो? 26वाच आहे तो, पण 14व्या अध्यायातला 26वा आहे. ओके. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतः 26वा आहे. भक्तीमध्ये संलग्न होतो. त्याचं विश्लेषण सांगायचं का उद्या? नाही, ते काय आवडलं तुम्हाला ते सांगायचंय. 26वा श्लोक आवडला आणि त्यामध्ये हेच सांगितलंय की सर्व परिस्थितीमध्ये आपण एकनिष्ठ होऊन भक्ती आपली परमेश्वरापर्यंत जाण्याचा, ब्रह्मस्तरापर्यंत प्रयत्न करावा. आणि यामध्ये ह्या भक्तीमध्ये एकनिष्ठ राहावे, तरच आपण त्रिगुणांच्या पलीकडे जातो. चालेल. आणि मग त्यानंतर आपण ब्रह्मस्तराप्रत उन्नत होतो, असं या श्लोकामध्ये सांगितलंय. एकनिष्ठतेला जास्त महत्व यामध्ये आहे. चालेल चालेल. बरं, हरे कृष्ण माताजी. बरं, तर आता आपण 15वा अध्याय चालू करूया. 15व्या अध्यायाचं नाव पुरुषोत्तम योग आहे. कुमुद माताजी, स्क्रीन ब्लो अप करता का पूर्ण, म्हणजे ते साईडचा तो बार नाही दिसणार. माताजी ते होऊन नाही शकत, मी कसं करते ते. बरं, राहू दे, असून दे, आहे ते ठीक आहे. बरं, तर आता हा जो योग आहे पुरुषोत्तम योग आहे. आणि
याच्यामध्ये श्रीकृष्णाने काय सांगितलंय, आता त्यांनी 14वा जो अध्याय आपण केला, त्या 14व्या अध्यायात त्यांनी सांगितलंय की तुम्ही 3 गुणांच्या पलीकडे जा. तुम्ही सत्वगुण, रजोगुण, तमोगुण यांच्या पलीकडे जाऊन शुद्ध सत्वामध्ये स्थित व्हा. मग आता हे सांगण्यासाठी श्रीकृष्ण आपल्याला पुढे घेऊन सांगताय की हे जे भौतिक जग आहे हे कसं आहे आणि का तुम्ही गुणांच्या पलीकडे गेलं पाहिजे. आता थोडं या भौतिक जगाबद्दल आपण शिकलेलो आहोत की हे दुःखालय अशाश्वतम आहे, इतकंच आपण शिकलेलो आहे. पण या भौतिक जगाचं स्वरूप काय आहे आणि या भौतिक जगापासून तुम्ही अलिप्त राहू शकता का आणि कसं राहू शकता आणि या भौतिक जगातून कसं सुटायचं. कारण या भौतिक जगातून सुटल्यानंतरच किंवा पूर्ण अलिप्त झाल्यानंतर तुम्ही या गुणांच्या पलीकडे जाऊ शकता. तर 14वा अध्याय आणि 15वा अध्याय यातलं कनेक्शन काय आहे की इकडे श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की तू गुणातीत झाला पाहिजेस आणि गुणातीत व्हायचं कारण काय आहे ते इकडे सांगितलंय की हे जे जग आहे भौतिक जग हे आध्यात्मिक जगाचं एक प्रतिबिंब आहे. मग प्रतिबिंब कसं असतं, आता हे मी नेहमी ही गोष्ट सांगते सुरू व्हायच्या अगोदर हा अध्याय, की एक मुलगा असतो आणि तो नदीच्या किनारी चालत असतो आणि खाली बघत असतो. तर पाण्यामध्ये त्याला एक झाड दिसतं आणि झाडाला छान आंबे लागलेले असतात. तर त्याला आंबे खूप आवडतात म्हणून त्याला असं वाटतं की आपण नदीमध्ये उडी मारूया आणि जितके मिळतात तितके आंबे आपण घेऊया. म्हणून तो नदीमध्ये उडी मारतो आणि आंबे घेण्याचा प्रयत्न करतो. पण कितीही प्रयत्न जरी त्यांनी केले तरी त्याला ते आंबे आवडत नाही. आणि तिकडे जरा जवळच एक माणूस बसलेला असतो. आणि हा माणूस या मुलाकडे बघत असतो. हा नदीमध्ये उडी मारतोय, परत एक 20-25 मिनिटांनी वर येतोय, परत उडी मारतोय. तर असं खूप वेळ चालतं आणि मग संध्याकाळ झाल्यावर आणि मध्ये मध्ये हा मुलगा विचार करतो की हा जो माणूस आहे याची मदत घेऊया का आपण. पण त्याला वाटतं की याची जर मदत मी घेतली तर जे काही आंबे आहेत तोही घेऊन जाईल काही. मग मला जे आंबे मिळणार आहेत ते कमी मिळतील मला आंबे. पण शेवटी तो हताश होतो कारण त्याला एक सुद्धा फळ हातात मिळत नाही आणि तो त्या माणसाकडे जातो आणि सांगतो की काका तुम्ही मला मदत कराल का, हे आंबे मला खायचे आहेत, मला हे आंबे हवेत. तो माणूस म्हणतो चल दाखव कुठे आहेत आंबे. तर तो हा मुलगा म्हणतो बघा नदीमध्ये एक झाड आहे आणि तिकडे आंबे आहेत. आणि हा म्हणतो हो, तो बघतो झाड म्हणतो बरं थांब तू इकडेच, मी तुला लगेच सगळे आंबे काढून देतो. आणि ते झाड नदीच्या जवळच असतं. त्या झाडावर हा चढतो आणि याला सगळे आंबे देतो. या मुलाला आता आनंद होतो. तर जेव्हा केव्हा आपण रिफ्लेक्शन बघतो त्या रिफ्लेक्शन मध्ये खरे आंबे, ते खरं झाड हे अस्तित्वातच नसतं. त्याचप्रमाणे हे जे आपलं भौतिक जग आहे, प्रत्येक जणाला सुख हवंय, आनंद हवंय, शांती हवी आहे. पण या जगामध्ये या तिन्ही गोष्टी नाही आहेत. जरी त्या असल्या तरी त्यातून भौतिकातून मिळणारा जो आनंद आहे तो क्षणभंगूर आहे, शाश्वत आनंद नाहीये. आणि आपण शाश्वत आनंदाच्या पाठीमागे असतो आणि हा शाश्वत आनंद आपल्याला या भौतिक जगातून मिळत नाही. आनंद हा फक्त आध्यात्मिक जगात आहे आणि इकडे आपण आनंदाच्या पाठी असतो.
अनेक जन्म गेलेली आहेत, आपण आनंदाच्या शोधात असतो. हे फक्त जे मटेरियल वर्ल्ड आहे, भौतिक जग आहे, हे एक प्रतिबिंब आहे. आणि आपली आशा असते की मला अमकी अमकी गोष्ट मिळाल्यावर मला आनंद होईल. मग ती गोष्ट आपण मिळवतो, ही तो आनंदही टिकत नाही, तोपर्यंत दुसरी इच्छा निर्माण होते. आणि दुसरी इच्छा जी निर्माण होते ती अगोदरच्या इच्छेपेक्षा खूप इंटेन्स असते. त्यासाठी आपण प्रयत्न करतो. मग असे जे आपले प्रयत्न आहेत आनंद मिळवण्यासाठी, हे प्रयत्न कधी थांबतच नाही. आणि आनंद जो मिळतोय आपल्याला सो कॉल्ड, म्हणजे आनंद नाहीच आहे, तो एक प्रतिबिंब आहे आनंदाचं, ते सुद्धा टिकत नाही. तर यासाठी श्रीकृष्णाने आध्यात्मिक जग आणि भौतिक जग याची तुलना केलेली आहे. आता ती कशी तुलना केलेली आहे आणि काय केलेली आहे ती आता आपण जाणून घेऊया. कुमुद माताजी, नेक्स्ट स्लाइड. माताजी, शेअर केलेला स्क्रीन दिसत नाहीये. कुमुद माताजी, सगळ्यांना दिसतोय का? येस माताजी, 1 minute, लेट मी शेअर अगेन. आता दिसतोय माताजी? हो, आता दिसतोय, पण म्हणजे ते लँग्वेज वेगळी आहे. लँग्वेजेस वेगळी आहे. येस माताजी, आय नो. चालेल. ते 1-2च स्लाइड्स आहेत. ओके ओके, ठीक आहे, पण आता दिसायला लागला. हो, मी पुण्याला आले आणि माझा चार्जर जो आहे ना तो मुंबईतच हरकत विसरले. नाही माताजी. त्याच्यामुळे हरकत नाही. म्हणून मी म्हटलेलं मी पहिला शेअर करते, पण काय आपल्याला हे पूर्ण रेकॉर्डिंग पण घ्यायचं आहे. हो, समजलं. म्हणून चालेल. चालेल. दिसत नव्हता, आता दिसायला लागला. आता ही फर्स्ट स्लाइड आहे. याच्यामध्ये सांगितलेलं की आपण काय काय शिकणार आहोत. तर आता 15.1 ते 6 याच्यामध्ये श्रीकृष्णाने या भौतिक जगाची तुलना आध्यात्मिक जगाबरोबर केलेली आहे. आणि त्यांनी सांगितलंय या भौतिक जगातून जर तुम्हाला सुटायचं असेल किंवा हे भौतिक जग पार करायचं असेल, तर तुम्हाला या भौतिक जगाबद्दल अनासक्ती निर्माण झाली पाहिजे, डिटॅचमेंट. यानेच तुम्ही या भौतिक जगाचं हे जे वृक्ष आहे याच्यापासून तुमची सुटका होऊ शकेल. आणि ते जर झालं नाही तर मग काय होतं, 15.7 ते 15.11 तिकडे सांगितलंय की आपण बंधनात अडकतो आणि आपलं एकसारखं स्थलांतर होत असतं, ट्रान्समायग्रेशन. एका शरीरातून आपण दुसऱ्या शरीरात जात असतो. आणि मार्ग एकच आहे, या जन्म मृत्यू चक्रातून बाहेर पडायचं असेल तर ते फक्त कृष्णांच्या कृपेने आपण या जगातून बाहेर, जन्म मृत्यू चक्रातून बाहेर पडू शकतो. मग पुढचे जे श्लोक आहेत 12 ते 15 इकडे आपल्याला सांगितलंय की आता जेव्हा आपण असे प्रयत्न करत असतो की आपण कृष्णाकडे जाण्यासाठी आपण एक पाऊल उचलतो, तेव्हा कृष्ण सुद्धा आपली या भौतिक जगामध्ये तोही आपलं रक्षण करत असतो. आणि तोही 10 पावलं चालतो. आपण एक पाऊल उचललं तर 10 पावलं चालून आपल्याला घेऊन जाण्यासाठी येत असतो. मग आता ज्याप्रमाणे आपण 10वा अध्याय चतुर्श्लोकी गीता होती, तशी इकडे या 15वा जो अध्याय आहे 16, 17 आणि 18 याच्यामध्ये आपल्याला वेदांतांचा सार सांगितलंय. आणि हे जे 3 श्लोक आहेत याला सुद्धा त्रिश्लोकी गीता असं सांगितलेलं म्हटलेलं आहे. तर तेही मी तुम्हाला सांगणार आहे आता. हे 3 श्लोक पाठ करा म्हणून. 16, 17, 18 आणि 19 आणि 20 मध्ये परत हीच त्रिश्लोकी गीता आहे, ती परत
थोडासा एम्फसिस देऊन ती आणि आपल्याला तेच सांगितलेलं आहे की कृष्णाला जाणणे म्हणजे सर्व काही जाणणं असं आहे. आता हा जो अध्याय आहे 15वा किंवा 12वा अध्याय, हे खूप छोटे आहेत. त्याच्यामध्ये 20-20च श्लोक आहेत, पण तरी 20 श्लोक जरी असले तरी हे सगळं एकदम कंडेन्स्ड नॉलेज आहे. म्हणजे समजा जर साखर 1 किलो असेल आणि त्या साखरेचा पाक आपण केला तर तो पाक एका छोट्याशा बाटलीत सुद्धा मावू शकतो, पण ती 1 किलो साखर काय छोट्याशा बाटलीत मावू शकणार नाही. तर त्याप्रमाणे हे सगळं नॉलेज आहे, हे सगळं कंडेन्स्ड नॉलेज आहे. आता आपण 14व्या अध्यायात काय शिकलो, तर आपल्याला सांगितलं की गुणत्रय विभाग योग की 3 गुण आहेत, तमोगुण, रजोगुण आणि सत्वगुण. आणि तिन्ही गुणांनी आपण या भौतिक जगाशी बांधले जातो. गुण म्हणजे काय? संस्कृत शब्द आहे गुण, म्हणजे दोरी, आणि दोरीने आपण बांधतो. तर ही जी आता दोरी हा अगदी माइल्ड शब्द आहे. खरं म्हटलं तर हे जे 3 गुण आहेत हे बेड्यांसारखे आहेत. ज्याप्रमाणे कैदींना बांधलं जातं बेड्यानी, त्याप्रमाणे हे 3 गुण आहेत ते आपल्याला या भौतिकाशी बद्ध करतात. मग हे 3 गुण यांचे परिणाम काय आहेत, या गुणांमध्ये माणूस कोणकोणती कर्म करतो, मग त्या विशिष्ट गुणामध्ये असल्यावर त्याचं गंतव्यस्थान म्हणजे मृत्यूनंतर तो कुठे जातो हे आपण शिकलो. आणि मग श्रीकृष्णाने, अर्जुनाचा प्रश्न होता ना की हे जे 3 गुण आहेत या 3 गुणांच्या पलीकडे कसं जायचं, तर श्रीकृष्णाने सांगितलंय हे या 3 गुणांनी जर तुम्ही बद्ध असाल तर तुम्हाला माझी प्राप्ती होणं शक्य नाही. मग तुम्हाला या 3 गुणांच्या पलीकडे गेलं पाहिजे. मग इकडे अर्जुनाला श्रीकृष्णाने सांगितलं की या 3 गुणांच्या पलीकडे अर्जुनाचा प्रश्न होता की अशा माणसाची लक्षणे कोणकोणती आहे जो त्रिगुणातीत आहे आणि त्याचं आचरण कसं आहे, आणि आम्हाला जर या 3 गुणांच्या पलीकडे जायचं असेल तर काय करावं लागतं. मग प्रथम श्रीकृष्णाने सांगितलं की तो जो त्रिगुणातीत असतो तो कसा असतो, त्याचं आचरण कसं असतं. आणि जर आपल्याला त्रिगुणातीत जायचं असेल तर आपल्याला श्री कृष्णांची अव्यभिचारेण भक्ती केली पाहिजे, अनन्य भक्ती केली पाहिजे. आणि जेव्हा आपण श्रीकृष्णांची भक्ती करतो तेव्हा आपोआप हे जे 3 गुण आहेत, ही जी प्रकृती आहे, त्रिगुणात्मक शक्ती आहे, ही आपल्याला त्रास देत नाही आणि आपण श्रीकृष्णाशी जुडले जातो. मग आता हे तुम्हाला त्रिगुणातीत व्हायचंय. श्रीकृष्णाने सांगितलंय की हे जे भौतिक जग आहे इकडे तुम्हाला ही त्रिगुणात्मक शक्ती बांधून ठेवते. मग आता जर हे बांधलेलं आहे आणि आपल्याला ही साखळी किंवा ही दोरी तोडायची असेल तर प्रथम समजलं पाहिजे ही तोडली का पाहिजे, हे जे भौतिक जग आहे हे कसं आहे. मग आता हे आपण 15व्या अध्यायात शिकणार आहोत. नेक्स्ट स्लाइड. हा, पुढे हे झालंय आपलं. बरं, आता याच्या नंतरच्या स्लाइड्स इंग्लिश मध्ये आहेत. मला वाटतं पहिला श्लोक आणि त्याचा अनुवाद कुमुद माताजी श्लोक वाचा आणि मग अनुवाद क्षितिजा माताजी. हो. येस माताजी. हरे कृष्णा. ऊर्ध्वमूलं मदशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि I'm sorry. आवाज नाही येते. छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले
एक शाश्वत वटवृक्ष असून त्याचे मूळ वर आहे, तर शाखा खाली आहेत. त्याची पाने म्हणजे वैदिक मंत्र आहेत आणि जो या वृक्षाचे स्वरूप जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्ण. म्हणजे आता हे बघा, समजा जर आपण ना एक सर्कल काढलं, त्याला 180 डिग्रीज मध्ये डिवाइड केलं, एक वरचा भाग कसा आणि खालचा भाग कसा. तर वरचा भाग जर आपण म्हटलं की आध्यात्मिक जग, तर जो खालचा 180 डिग्रीज आहे ते हे भौतिक जग आहे. म्हणजे एक आपण जाणलं पाहिजे की हे भौतिक जग ना इन्व्हर्टेड आहे. सगळंच इकडे अपसाइड डाऊन असतं आणि इकडे या भौतिक जगाची तुलना एका वृक्षाशी केली आहे, अश्वत्थ. अश्वत्थ म्हणजे वडाचं झाड असं म्हटलेलं आहे, पण त्याला 2-3 अर्थ आहेत. इकडे आपण वडाचं झाड असं अर्थ घेऊया. तर अश्वत्थ याचा अर्थ म्हणजे काय, ज्याच्यामध्ये एकसारखे बदल होत असतात किंवा जे टेम्पररी आहे, तो वृक्ष जो आहे त्याला आपण अश्वत्थ असं म्हणतो किंवा अश्वत्थ असा अर्थ होतो टेम्पररी. आता इकडे मी तुम्हाला सांगितलं की आध्यात्मिक जगाचं प्रतिबिंब किंवा इन्व्हर्टेड जे काय फॉर्म आहे आध्यात्मिक जगाचा, ते हे भौतिक जग आहे. मग हे जे भौतिक जग आहे यात इन्व्हर्टेड असं काय काय आहे, तर ते आपण बघूया. आता आपण या स्पिरिच्युअल वर्ल्ड मध्ये, आध्यात्मिक जगामध्ये प्रेम असतं आणि या भौतिक जगामध्ये प्रेम नसतं. जे काही प्रेम असतं त्याला कामाचं रूप मिळतं. म्हणजे प्रेम हे अजिबात आपण अनुभवत नाही. थोडं सुद्धा जे काही प्रेम आपण अनुभवतो ते सुद्धा काम असतं. त्यातल्या त्यात म्हणतात की जे आईचं आणि मुलाचं प्रेम असतं ते शुद्ध स्तरावर असतं, ते आपण म्हणू शकतो प्रेम आहे. पण ते सुद्धा किती महिने असतं, जास्तीत जास्त 3 महिने असतं. बघा, एकदम तान्ह बाळ असताना आईची काहीही अपेक्षा नसते त्या बाळाकडून. जेव्हा त्या बाळाला स्तनपान करायचं असतं, अगदी रात्र जरी असेल तरी आई उठते, त्याला भूक लागली की त्याला कडेवर घेते आणि दिवस रात्र त्या बाळाची सेवा करते. परंतु जसं जसं बाळ मोठं होत राहतं तसा आईची अपेक्षा वाढते की आताच मी याला जेवायला दिलंय तरीही या शांत बसत नाहीये, काही ना काहीतरी मस्ती करतोय, किंवा आता हा शाळेत जातोय, यांनी स्वतः अभ्यास केला पाहिजे, चांगले मार्क मिळवले पाहिजे. म्हणजे अपेक्षा जेव्हा येते किंवा जेव्हा कंडिशन असते की तू अशा तऱ्हेने वागला पाहिजेस तरच मी तुझ्याशी चांगलं वागेल, असं जेव्हा असतं तेव्हा ते प्रेम म्हणत नाही, आपण त्याला काम म्हणतो. तर आध्यात्मिक जगामध्ये प्रेम असतं, मटेरियल वर्ल्ड मध्ये काम असतं. मग त्याच्यानंतर आपण आध्यात्मिक जग जे असते आहे तिकडे जे सगळे शुद्ध जीवात्मे किंवा जे मुक्त जीवात्मे आहेत त्यांना त्यांचा त्यांची जी पोझिशन आहे ती माहीत असते. ते कोण असतात? कृष्णाचे नित्य सेवक असतात. आणि इकडे आपण सेवक नसतो, आपण प्रकृतीचे ईश्वर असतो. प्रकृतीला आपण कंट्रोल करायचा प्रयत्न करतो, प्रकृतीवर स्वामित्व गाजवतो. म्हणून या भौतिक जगामध्ये आपल्याला 3 रोग दिसतात, भवरोग. कुठले आहेत ते 3? कंट्रोलिंग, डॉमिनेटिंग आणि प्रोप्रायटरशिप. प्रत्येक जण दुसऱ्याला कंट्रोल करायचा प्रयत्न करत असतो, प्रत्येक जण दुसऱ्यावर डॉमिनेट करायचा प्रयत्न
करत असतो. प्रोप्रायटरशिप, हे माझं आहे, ही जागा माझी आहे, हे दागिने माझे आहेत, हे माझं आहे, हा मुलगा माझा आहे, ही मुलगी माझी आहे, हा पैसा माझा आहे, ही झाली प्रोप्रायटरशिप, मी अँड माइन. तर हे जे 3 आपल्याला भवरोग दिसतात, हे कशामुळे दिसतात? कारण आपण म्हणतो की मी प्रकृतीचा ईश्वर आहे, मी काय कोणाचा सेवक वगैरे नाहीये. आध्यात्मिक जगात प्रत्येक जीवात्मा म्हणतो की मी कृष्णाचा सेवक आहे, माझं काहीही नाही, जे काही आहे ते सगळं कृष्णाचं आहे. आणि इकडे एक्झॅक्टली ऑपोजिट. आता इकडे तुम्ही मला सांगा, समजा जर मुलगा 30-35 वर्षाचा झाला आणि नोकरी करत नाही आहे आणि आई वडिलांवर आश्रित आहे, हे चांगलं आपण मानतो की नाही? नाही मानणार. नाही नाही, माताजी, आपण नाही मांडणार. नाही मानणार. पण तिकडे सर्व जीवात्मे हे कृष्णावरच आश्रित असतात, पूर्ण तऱ्हेने कृष्णावरच अवलंबून असतात. म्हणून आणि ते चांगलं मानलं जातं. 100% डिपेंडन्सी ऑन कृष्णा हे खूपच उत्तम, तो जीवात्मा उत्तम आहे असं आपण म्हणतो. आणि इकडे आपण तसं मानत नाही. बरं, तिकडे सर्वजण कृष्णाच्या इंद्रियांना प्रसन्न करण्यासाठी कर्म करतात, तर या भौतिक जगात आपण स्वतःच्या इंद्रियांना प्रसन्न करण्यासाठी कर्म करत असतो. तर अशा तऱ्हेने अशी अनेक उदाहरणं आहेत, आता मी थोडीच दिली. की म्हणून हे जे जग आहे, भौतिक जग आहे, हे या आध्यात्मिक जगाचं एक इन्व्हर्टेड इमेज आहे. बरं, आणि एक मला सांगायचंय की जे आध्यात्मिक जग आहे तिकडे कोऑपरेशन आहे, म्हणजे जे शुद्ध जीवात्मे असतात. आता एखाद्यानी श्रीकृष्णांची खूप सुंदर सेवा केली तर आणि श्रीकृष्णांनी त्याची स्तुती केली तर इतरांना सुद्धा भरपूर आनंद होतो आणि ते सुद्धा त्याची स्तुती करतात आणि तेही त्याला सांगतात की मलाही तुझ्यासारखी सेवा करायची आहे आणि मला शिकव. तू आता कुठल्या तऱ्हेने स्वयंपाक केलास किंवा तू कुठल्या तऱ्हेने श्रीकृष्णांसाठी फुलाची माळ केलीस, काय केलंस, आणि तेही इतरांना शिकवायला तत्पर असतात, तयार असतात. आणि या मटेरियल वर्ल्ड मध्ये कोऑपरेशन नाहीये, ओनली कॉम्पिटिशन. तर हे असे मुख्य फरक आहेत. तर आता आपण या शब्दांचे अर्थ बघूया. ऊर्ध्व मूलम. ऊर्ध्व म्हणजे वर, मूलम म्हणजे मूळ, म्हणजे असा वृक्ष की ज्याचे मूळ वर आहेत असं आपल्याला समजतं. आता इकडे जे मूळ म्हटलेलं आहे ऊर्ध्व मूलम, मग हे जे मूळ म्हणजे काय, आपण एका अर्थाने म्हणूया मूळ म्हणजे ओरिजिन, किंवा आता आपलं ओरिजिन हे कुठे आहे मला सांगा बरं, कोण सांगेल? गोलोकामध्ये. बरोबर, ब्रह्मलोक किंवा गोलोक. बरोबर, की आपला विस्तार जो आहे तो कृष्णापासून झालाय. तर कृष्ण किंवा गोलोक वृंदावन हे मूळ आहे. पण दुसऱ्या अर्थाने समजा जर मी असं म्हटलं की आपलं जे मूळ आहे ते जी काय आपण कर्म करतो याचं जे मूळ आहे ते आपल्या इच्छांमध्ये आहे असं म्हटलं तरीही काही ते चूक होईल असं नाही. की आपण जे काय रोज कर्म करत असतो त्याचं मूळ आपल्या इच्छांमध्ये. तर आपल्याला जर कर्म बदलायचं असेल तर आपल्याला आपली इच्छा किंवा आपले विचार बदलले पाहिजेत. म्हणतात ना, अ थॉट इज द सीड ऑफ अ डीड. म्हणजे टू चेंज आवर ऍक्शन्स यू नीड टू चेंज युअर थॉट्स. तर ऊर्ध्व मूलम अधोशाखम. तर आता
ऊर्ध्व मूलम अधोशाखम. तर आता इकडे या शाखा ज्या आहेत त्या अध शाखम. तर शाखा म्हणजे ज्या फांद्या आहेत त्या खाली आहेत. आणि आपण जेव्हा एखादं वृक्ष बघतो तेव्हा मुळं एकदम खाली असतात. अ, अ, मध्ये झाडाचा खोड असतो किंवा ट्रंक, आणि फांद्या वर असतात. पण इकडे हा जो वृक्ष आहे हा पूर्ण उलटा आहे. आता या छंदांसी यस्य पर्णानी. तर छंद म्हणजे जे वेदांमध्ये दिलेले जे मंत्र आहेत त्यांना छंद म्हटलेलं आहे. ही पानं आहेत. आता इकडे वेद आहेत. आता पानं काय करतात? हे झाडाला पालन पोषण देतात. प्रत्येक झाडाच्या अवयवाला ते पालन पोषण करतात. म्हणजे आपल्याला माहिती आहे ना की जी पानं आहेत त्यांना फूड फॅक्टरी म्हणतो आपण ऑफ द ट्री. तर ते अन्न तयार करतात आणि सगळ्या अवयवांना झाडाच्या ते अन्न पुरवतात. म्हणजे आता हे जे वैदिक मंत्र आहेत, हे जे छंद आहेत, हे काय करतात? जो आत्मा आहे त्याचं जे मटेरियल एक्झिस्टन्स आहे, जे त्याचा भौतिकामध्ये प्रवास आहे किंवा जो भौतिकामध्ये तो राहतोय, त्या भौतिकाचं ते पालन पोषण करतात. म्हणजे हे जे वैदिक मंत्र आहे ते मंत्र म्हणून आपण फक्त या भौतिकातच राहतो, पण ते पालन पोषण कसं असतं? चांगलं असतं. आता वेदांमध्ये दिलेलं आहे की काय चांगलंय, काय निषिद्ध आहे. तुम्ही तुमचं विहित कर्म केलं पाहिजे. तुम्ही दान सुद्धा अनेक प्रकारचे केले पाहिजे. आणि वेदांमध्ये स्पेशली कर्मकांड सेक्शन मध्ये जे जे काय दिलं त्याचं आपण पालन केलं तर आपल्याला उच्च ग्रह लोकांवर वास मिळतो, आपण वर जातो. त्याच्यामुळे हे जे पालन पोषण जी पानं झाडाला करताय किंवा जे वैदिक मंत्र आपल्याला करताय ते चांगलं आहे. आपलं पतन होत नाही, पण आपण वर जातो. तर याचा अर्थ आहे छंदांसी यस्य पर्णानी यस्तम वेदस वेदविद. म्हणजे आता हे जे छंद आहेत हे किंवा वैदिक मंत्र आहेत. आता याला पानं म्हटलेलं आहे. तर जेव्हा आपण पूर्ण झाड बघतो, या झाडाचा एक भाग म्हणजे पान असतं. फक्त पानांना जाणून तुम्ही वृक्षाला जाणू शकत नाही. तुम्हाला सगळी अनॅटॉमी माहित पाहिजे की याची मुळं कशी आहेत, याला कुठली फळं येतात, कधी हे झाड फुलतं. हे जे आपल्याला जेव्हा पूर्ण वृक्षाचे सायन्स माहिती असतो तेव्हा आपण म्हणू शकतो की या माणसाला हे झाड पूर्ण तऱ्हेने माहित आहे. तर इकडे त्यांनी म्हटलेलं आहे की छंदांसी यस्य पर्णानी यस्तम वेदस वेदविद. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो आणि त्याला वेदविद असं म्हटलेलं आहे. म्हणजे आता इकडे एका अर्थाने असं म्हटलंय की जो या पानांना जाणतो, कारण इकडे छंदांसी यस्य पर्णानी असं म्हटलंय. जो या पानांना जाणतो तो वेदवित आहे. म्हणजे एका अर्थाने त्यांनी म्हटलं की फक्त पानाला तुम्ही जाणलंय त्याला वेद माहितीये. पण श्रीकृष्ण आणि एकीकडे सांगतात की जो मला जाणतोय, म्हणजे वेद म्हणजे फक्त वैदिक मंत्र तुम्ही पाठ करा आणि खाली आहात आता वर जा, स्वर्ग लोकात जा, तरी तुम्ही या भौतिक जगातच आहात. हा जरी वेदवित असेल तरी जो पूर्ण झाडाला जाणतो तो सर्ववित आहे. म्हणजे
तो सर्व तऱ्हेने जाणतो की हे झाड काय आहे. या झाडाला जाणणं किंवा वेदांना जाणणं म्हणजे मला जाणणं आहे. तो खऱ्या अर्थाने सर्व वेदवित आहे. आता इकडे फक्त पर्णानी असं म्हटलेलं आहे आणि त्याला वेदवित असं म्हटलेलं आहे. पण ज्याला पूर्ण वृक्षाचं ज्ञान असतं त्याला सर्व वेदवित असं म्हणतात. म्हणजे तो कृष्णाला जाणतो. याच्यातून कसं आपण बाहेर पडू शकतो हेही तो जाणतो. हे जे वृक्ष आहे हे एक प्रतिबिंब आहे. मग जर प्रतिबिंब आपण जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला एक कुठलं तरी मीडियम लागतं. पाणी नाहीतर आरसा लागतो की ज्यात आपण ते प्रतिबिंब बघू शकतो. मग इकडे या आध्यात्मिक जगामध्ये आणि या भौतिक जगामध्ये कुठलं मीडियम आहे किंवा हे का प्रतिबिंब आहे. मध्ये काय आहे तर मध्ये आपल्या इच्छांची मोठी नदी आहे आणि या नदी वर आपल्याला या भौतिक जगाचं प्रतिबिंब दिसतं. आता इकडे त्यांनी प्रत्येक हे दिलेलं आहे की झाड, हे झाड म्हणजे जे वरच्या शाखा आहेत, वरच्या शाखा. कुमुद माताजी नेक्स्ट स्लाइड घ्या जरा. मला वाटतं तिकडे पिक्चर आहे झाडाचं. नाही माताजी आणि हेच वाटतंय. ओके. बरं आणि पुढची घ्या. नाहीये का इकडे? नाहीये मला वाटतं. राहू दे मग. आहे, ही राहिली वाटते. हा ठीक आहे. तर इकडे हे जे झाड आहे या झाडाचं जे मूळ आहे तर कुठलेही नॉर्मल जे झाड वृक्ष असतं त्याच्या मुळांना आपण पाणी घालतो आणि इकडे हे जे प्रतिबिंब दिसतं तर याचं मूळ काय आहे. याचं मूळ ब्रह्मलोक आहे. कारण ब्रह्मदेवापासून या वृक्षाचा विस्तार झालेला आहे किंवा हे भौतिक जग निर्माण झालेलं आहे. मग ज्याप्रमाणे कुठलंही झाड वाढण्यासाठी त्याला सूर्यप्रकाश, पाणी किंवा जे मातीमधले विटॅमिन्स, मिनरल्स लागतात त्याचप्रमाणे हे जे मूळ आहे जे ब्रह्मलोकापासून एवढा मोठा विस्तार झालेला आहे या भौतिक जगाचा. मग या भौतिक या मुळाला नरिशमेंट किंवा याचं पालन पोषण कोण करतं तर 3 गुण करतात. जोपर्यंत हे 3 गुणात आपण आहोत तोपर्यंत आपण या भौतिकातच राहणार आहे. मग मी तुम्हाला सांगितलं छंदांसी यस्य पर्णानी म्हणजे जी पानं आहेत ते वैदिक मंत्र आहे. मग जी फळं, झाडाला फळं येतात तर फळं म्हणजे काय. फळं म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आता जे फक्त वैदिक मंत्र म्हणताय म्हणजे जे पानांकडे खूप आकर्षित झाले किंवा जे वेदांच्या कर्मकांड सेक्शन मध्ये खूप आकर्षित झाले. कर्मकांड म्हणजे काय. आपल्याला वेदांमध्ये सांगितले तुम्हाला अमकी इच्छा पुरी करायची आहे तुम्ही हे दान करा. तुम्हाला अमकी इच्छा पुरी करायचंय तुम्ही असा होम हवन करा आणि ती तुमची इच्छा पूर्ण होईल. पण असा जो पानांकडे आकर्षित होतो त्याला या वेदांचं जे सार आहे किंवा वेदांचं अध्ययन का केलं पाहिजे की आपल्याला या भौतिक जगातून सुटायला पाहिजे हे समजत नाही. म्हणून याला वेदवित असंच म्हटलंय. पण जो संपूर्ण झाडाला जाणतो त्याला सर्व वेदवित असं म्हटलेलं आहे. आता ही आपण फळं झाडाची धर्म, अर्थ, काम, मोक्ष. आता तुम्ही ऐकलंय का हे चतुर्विधा पुरुषार्थ. चतु म्हणजे 4,
विधा म्हणजे प्रकार आणि पुरुषार्थ म्हणजे आपले प्रयत्न. तर आता जेव्हा धर्म एखादा जेव्हा एक आपण प्रॅक्टिकल एक्झाम्पल बघूया की एक बिझनेसमॅन आहे आणि तो त्याचा खूप छान बिझनेस चाललाय, तो खूप चांगला माल विकतोय. आता समजा जर या माणसानी हेराफेरी केली, कस्टमरना फसवायला लागला, चांगला क्वालिटीचा माल विकत नाहीये, मग काय होईल? काही वर्ष त्याचा बिझनेस चालेल पण त्याच्यानंतर कम्प्लीट शटडाऊन होईल. म्हणून धर्म हा असा आहे की तुम्हाला आयुष्यात प्रत्येक पाऊल उचलताना तुम्हाला धर्माचं पालन करावं लागतं. मग जर तुम्ही पैसे मिळवत असाल किंवा तुम्ही तुमचं लग्न झालं असेल, तुम्ही तुमच्या पती बरोबर राहत असेल, तरी देखील तुम्हाला धर्माचं पालन करावं लागतं. असं म्हणता येत नाही की माझं लग्न झालंय, मी माझ्या पती बरोबर राहते पण मला कुठला तरी दुसराच पुरुष आवडतो म्हणून मी रोज त्याच्याकडे जाते, असं म्हणता येत नाही. तर प्रत्येक स्टेप मध्ये आपल्याला धर्माचं पालन करावं लागतं. मग जेव्हा अशा तऱ्हेने आता हा बिझनेसमॅन आहे, त्यांनी धर्माचं पालन केलं, उत्तम त्यांनी कस्टमरना माल दिला, चांगलं सॅटिस्फाईड ठेवलं, की मग त्याला काय मिळतं? त्याचा बिझनेस खूप चांगला चालतो आणि मग अर्थ म्हणजे पैसा, त्याला पैसा मिळतो. आता इकडे हा पैसा जो योग्य मार्गाने मिळवलेला आहे याला आपण दिव्य पैसा असं म्हणतो. आता हा जो पैसा आहे या पैशाचा उपयोग जर तुम्ही कृष्णाकडे डायव्हर्ट केला, म्हणजे काही पैसे आपण मंदिरात दान द्यायचे किंवा आपण अन्नदान जे मंदिरातून होतं त्याच्यासाठी पैसे द्यायचे. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण हे पैसे तिकडे दान धर्मासाठी किंवा कृष्णाकडे वळवतो तेव्हा मग त्याच्या नंतरची स्टेप काय आहे? मोक्ष आहे. आता काम डिझायर, आपण धर्म पाळलेला आहे, आपल्याला अर्थ म्हणजे पैसा मिळालेला आहे, मग आपल्या सुद्धा काही इच्छा असू शकतात. मग त्या इच्छाचं सुद्धा पालन आपण धर्मानुसार केलं पाहिजे. उदाहरणार्थ एका समजा जर मुलाला लग्न करायचंय, त्याची इच्छा झाली, मग तो असं करू शकत नाही त्याला एक मुलगी खूप आवडली म्हणून जाऊन तिला रेप करायचं, असं करू शकत नाही. तिकडे सुद्धा धर्माचं पालन झालं पाहिजे. मग त्यांनी त्या मुलीशी लग्न केलं पाहिजे आणि मग शरीर संबंध स्थापित केले पाहिजे. मग अशा तऱ्हेने प्रत्येक आपली इच्छा जरी भौतिक असेल तरी सुद्धा वेदांमध्ये दिलेल्या नियमांचं पालन करावं लागतं. आणि मग शेवटी आपलं काम जेव्हा पूर्ण होतं मग पुढची स्टेप जी शेवटची पायरी आहे त्याला म्हटलेलं आहे मोक्ष. आणि मोक्ष म्हणजे काय? की तुम्ही कृष्णाला शरणागती जा, हा खरा वेदांचा सार आहे. तर इकडे त्यांनी हे सगळे जे झाडांचे विविध भाग आहेत ते इकडे सांगितलेले आहेत. आता पुढची स्लाइड. बरं, आपण जरासं 15.1 मध्ये वाचायचंय. कुमुद सॉरी क्षितिजा माताजी, हो. शेवटचा पॅरा आहे ना, हा वृक्ष म्हणजे खऱ्या वृक्षाचे प्रतिबिंब असल्या कारणाने. हा, हरे कृष्ण. हा वृक्ष म्हणजे खऱ्या वृक्षाचे प्रतिबिंब असल्या कारणाने ती एक खरोखरीची प्रतिकृतीच आहे. प्राकृत जगतात जे काही आहे ते सर्व आध्यात्मिक जगतातही आहे. निर्विशेषवादी निराकार ब्रह्मालाच या भौतिक जगतरूपी वृक्षाचे मूळ मानतात आणि सांख्य तत्वज्ञानानुसार मुळापासून प्रकृती आणि पुरुष आणि त्यानंतर त्रिगुण, पंचमहाभूते, दशेंद्रिये आणि मन इत्यादी अभिव्यक्ती निर्माण होतात. या प्रकारे ते संपूर्ण भौतिक जगताचे पृथक्करण 24 तत्वांमध्ये करतात.
जर ब्रह्म हे संपूर्ण सृष्टीचे केंद्रबिंदू असेल तर त्यापासून प्राकृत जगत हे 180 अंशाचे असते आणि उर्वरित 180 अंशाचे आध्यात्मिक जगत असते. भौतिक जगत हे एक विकृत प्रतिबिंब आहे, म्हणून आध्यात्मिक जगतातही या भौतिक जगताप्रमाणे वैविध्य आहे आणि ते वास्तविक आहे. भगवद्गीतेमध्ये सांगण्यात आले आहे की प्रकृती ही भगवंतांची बहिरंगा शक्ती आहे आणि पुरुष हे स्वतः भगवंत आहेत. व्यक्त सृष्टी भौतिक असल्या कारणाने अनित्य आहे. कोणतेही प्रतिबिंब असत्य असते, कारण ते कधी दिसते तर कधी दिसत नाही. परंतु ज्या मूळ स्थानापासून प्रतिबिंब निर्माण झालेले असते ते स्थान शाश्वत असते. वास्तविक वृक्षाचे हे प्राकृत प्रतिबिंब छेदले पाहिजे. या भौतिक जगताची आसक्ती कशी छेदावी हे जाणणारा मनुष्यच खरा देवता होय. जर मनुष्याला आसक्ती भेदण्याची पद्धत माहिती नसेल तर तो खऱ्या अर्थाने वेद जाणतो असे म्हणता येईल. जो वैदिक कर्मकांडांकडे आकृष्ट होतो तो या वृक्षाच्या हिरव्यागार पानांकडे आकृष्ट झाल्याप्रमाणे आहे. त्याला वेदांचे वास्तविक प्रयोजन ज्ञात असते. भगवंतांनी स्वतः सांगितल्याप्रमाणे हा प्रतिबिंबित वृक्ष छेदून आध्यात्मिक जगतरूपी वास्तविक वृक्षाची प्राप्ती करणे हे वेदांचे प्रयोजन आहे. हरे कृष्ण. 15.2 कुमुद माताजी. हरे कृष्णा. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखाः गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. हरे कृष्णा. हरे कृष्ण. या वृक्षाच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली व वर पसरलेल्या आहेत. याच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षाची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्मांशी बांधली गेली आहेत. तर आता इकडे हा जो वृक्ष आहे हा खूप कॉम्प्लिकेटेड आहे. श्री कृष्णाने सांगितलंय की समजा जर तुम्ही बसलात आणि या वृक्षाकडे बघितलं तर कुठून काय येतंय बाहेर, मुळं कुठे आहेत, याचा किती विस्तार आहे हे तुम्हाला काही समजणार नाही. म्हणजे इतकं कॉम्प्लेक्स नेचर आहे या वृक्षाचं. आणि हा जो वृक्ष आहे याच्यातून तुम्ही बाहेर सुटा. तुम्ही काय करा, तुम्ही एक ज्ञानाची तलवार घ्या आणि त्या तलवारीने तुम्ही या वृक्षाला छेदून तुम्ही बाहेर पडा. आता इकडे त्यांनी सांगितलंय विषय प्रवालहा, म्हणजे विषय म्हणजे इंद्रियांचे विषय आणि प्रवालहा म्हणजे शाखा किंवा ट्विग्स. अधश्च मुलानी म्हणजे मुळं जी खाली जात आहेत ती. आणि इकडे कर्मानुबंधिनी मनुष्य लोके, म्हणजे आपण आपल्या कर्मानी या मनुष्य लोकात किंवा या भौतिक जगात किंवा हे जे मर्त्य लोक आहे त्याला आपण बद्ध होतो. आता कर्म म्हणजे जे काय आपण भौतिक कर्म करतोय ती, जेव्हा केव्हा आपण भौतिक कर्म करतो तेव्हा आपण बंधनात अडकतो. बंधनात अडकल्यावर आपण काय करतो, आपल्याला काहीतरी फळ मिळतं आणि जर चांगलं कर्म असेल तर आपण उच्च लोकात जातो. मग इकडे ज्या वरच्या शाखा आहेत त्या म्हणजे जिकडे स्वर्ग आहे, जिकडे देवदेवता आहेत, ज्या मधल्या शाखा आहेत तिकडे आपण सगळे आहोत, म्हणजे या भूलोकावर जे काय आहे ते. आणि ज्या एकदम खालच्या शाखा आहेत तिकडे सगळे प्राणी आहेत. म्हणजे आपण असं म्हणूया की एक भूलोक झाला, एक स्वर्ग लोक झाला आणि एक पाताळ लोक किंवा जिकडे तमोगुण जास्त आहे तो लोक. तर अशा तऱ्हेने या झाडाचे 3 मुख्य विभाग आहेत. आता पुढची स्लाइड.
हा, इकडे परत त्यांनी डिटेल मध्ये सगळं दाखवलेलं आहे की काय आहेत फळं म्हणजे काय आहे आणि मुळं म्हणजे काय, रिफ्लेक्शन म्हणजे काय, पानं म्हणजे काय, हे त्यांनी सगळं डिटेल मध्ये दाखवलेलं आहे आणि या अध्यायातही ते सॉरी या श्लोकामध्ये ते सांगितलंय. आपण जरा सेकंड पॅरेग्राफ वाचूया म्हणजे इकडे तुम्हाला समजेल. हो, ते झाडाच्या डहाळ्यांपासून का? हा, हा, हरे कृष्ण. झाडाच्या डहाळ्यांना इंद्रिय विषय मानण्यात आले आहे. प्राकृतिक गुणांच्या विकासाद्वारे आपण विविध इंद्रिये विकसित करतो आणि इंद्रियांद्वारे विविध प्रकारच्या इंद्रिय विषयांचा उपभोग घेतो. शाखांच्या अग्रभागी कान, नाक, डोळे इत्यादी इंद्रिय आहेत आणि ही इंद्रिये विविध इंद्रिय विषयांच्या उपभोगाशी संबंधित आहेत. डहाळ्या म्हणजे शब्द, रूप, स्पर्श इत्यादी इंद्रिय विषय आहेत. अंगभूत मुळे म्हणजे राग आणि द्वेष आहेत, जी विविध प्रकारच्या दुःखांची आणि इंद्रिय भोगाची उपफळे आहेत. पुण्य आणि पापवृत्तीचा या दुय्यम मुळापासून विकास झाल्याचे मानले जाते आणि ही मुळे सर्व दिशेने पसरलेली असतात. प्रमुख मूळ ब्रह्मलोकापासून तर मानवीय ग्रहमालिकांपासून इतर मुळे विस्तारित होतात. उच्चतर लोकांमध्ये आपल्या विविध पुण्यकर्म फळांचा भोग घेतल्यानंतर मनुष्य पुन्हा खाली या पृथ्वीवर येतो आणि उच्च लोकांच्या पुनःप्राप्तीकरिता पूजा, सकाम कर्मे इत्यादी करतो. या मनुष्य लोकाला कार्यक्षेत्र मानले जाते. हरे कृष्ण. म्हणजे बघा, जोपर्यंत जीवात्म्याला इच्छा आहे की मी करता आहे आणि मी भोगता आहे, मला एन्जॉय करायचंय आणि टू एन्जॉय इंडिपेंडेंटली ऑफ कृष्णा, कृष्णाला कुठे मध्ये नाही घ्यायचं, मी हे सगळं केलेलं आहे, मी करताय, याचं सगळं फळ मी भोगणार आहे, ही जी इच्छा जीवात्म्याची असते यांनी आपण या जगाशी घट्ट बांधले जातो. इच्छा हे कारण आहे आणि भौतिक जग हे परिणाम आहे. आता आपण पुढे बघूयात. कुमुद माताजी 15.34 आहे मला वाटतं आता. इकडे त्यांनी सगळं डिटेल मध्ये दिलंय. मुळं म्हणजे काय आहेत, पानं म्हणजे काय आहेत, ते सगळं डिटेल मध्ये आत्ताच आपण ते वाचलं, त्याच्यामुळे पुढे जाऊया. अ, 3 आणि 4 आहे का हे? माताजी तुम्ही पुढे जायला सांगितलं ना, म्हणून मी हा, बरं चालेल. 3 आणि 4 वाचता का? येस माताजी. न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असङ्गशस्त्रेण दृढेन चित्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यम् यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यथा प्रवृत्ति प्रसृता पुराणी. हरे कृष्णा. हरे कृष्ण. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी, अंत, आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण. तर आता इकडे श्रीकृष्णाने काय सांगितलंय की हा जो वृक्ष आहे किंवा हे जे भौतिक जग आहे,
याची कॉम्प्लेक्सिटी आपण समजू शकत नाही. हा कुठे याचा उगम झाला, केवढा मोठा विस्तार आहे, हे जाणणं खूप अवघड आहे. आपण जाणू शकत नाही. ज्याप्रमाणे म्हणजे हे एक ना निराकार रूप जसं आहे ना, तसं आपल्याला काहीतरी समोर आहे. जेव्हा हे आता श्रीकृष्ण सांगतायत की हा वृक्ष कसा आहे ते, तर इकडे जेव्हा अर्जुनाने विश्वरूप बघितलं तेव्हा अर्जुनाला समजलं का की याचा आरंभ कुठे, याचा मध्य कुठे, याचा अंत कुठे, तो काही समजू शकला नाही. कारण जिकडे तिकडे तो बघत होता, तिकडे तिकडे त्याला श्री कृष्णांची असंख्य नेत्र, असंख्य भुजा, सर्व जिकडे तिकडे तो कृष्णच बघत होता. तर आपल्याला बेसिक प्रिन्सिपल लक्षात आलं पाहिजे की आपण या वृक्षाशी घट्ट बांधले गेलो आहोत आणि ही जी अटॅचमेंट आहे, की ही जी आसक्ती आहे, या आसक्तीवर आपण काम केलं पाहिजे. आणि जेव्हा आपण ही आसक्ती आहे, या आसक्तीला ज्ञानाच्या शस्त्राद्वारे छेदतो किंवा कापतो, तेव्हा आपण या वृक्षापासून अलिप्त होऊ शकतो किंवा आपण याच्यापासून डिटॅच होऊ शकतो. तर इकडे या श्लोकामध्ये शब्द वापरलेला आहे असंग शस्त्रेण. असंग म्हणजे डिटॅचमेंट किंवा अनासक्ती. अनासक्तीच्या शस्त्राने छित्वा, छित्वा म्हणजे कापणे, अनासक्तीच्या शस्त्राने आपण या वृक्षाला कापायला पाहिजे. मग परत आपल्याला श्री कृष्ण सांगतात की हे जे मी तुम्हाला सांगतो हे सोपं नाहीये. असंग शस्त्रेन दृढेन छित्वा. व शब्द काय वापरलाय, दृढेन, म्हणजे आपल्याला लक्षात येतं की हे सोपं नाहीये. तुम्हाला निश्चयात्मक बुद्धी लागते, तुम्हाला खूप डिटर्मिनेशन लागतं, निर्धार लागतो. आणि मग निर्धाराने तुम्ही या वृक्षाला, या अनासक्तीच्या शस्त्राने छेदू शकता. आता आपण असंग केलं किंवा आपण डिटॅच झालो, या वृक्षापासून वेगळे झालो, मग काय आपलं काम झालं असं आहे का? नाही. मग इकडे पुढे श्री कृष्णाने 4थ्या श्लोकात सांगितलंय तत पदम, म्हणजे आता तुम्ही काय करायचं, तुम्ही याच जागेत राहायचं का? आता तुम्ही मटेरियल वर्ल्ड पासून, भौतिक जगापासून डिटॅच झाला, मग काय करायचंय ते पुढे सांगितलंय. तमेव चाद्यम पुरुषम प्रपद्ये, म्हणजे तुम्ही कृष्णाला शरण गेला पाहिजे. कृष्ण कोण आहे? कृष्ण पुरुषोत्तम आहे. प्रपद्ये म्हणजे शरण जाणे. मग शरण तुम्ही श्री कृष्णाला का गेला पाहिजे? कारण प्रसूता पुराणी, प्रसूता म्हणजे ज्याच्यापासून हे पूर्ण जग, भौतिक जग निर्माण झालेला आहे, तो जो अत्यंत पुरातन पुरुष आहे, जो आधी आहे, ज्याच्यामुळे या जगाचा निर्माण झालेला आहे, त्याला तुम्ही शरण गेलं पाहिजे. तो पुरुषोत्तम, त्याला तुम्ही शरण गेलं पाहिजे. म्हणजे आपण या भौतिक जगापासून अनासक्त झालो म्हणजे जॉब आपला संपला असं नाही. आपण श्री कृष्णाला शरण गेलं पाहिजे. आता जेव्हा एखादा एक कैदी आहे आणि त्यांनी
त्याची जी प्रेझेंट टर्म आहे किंवा जी सेंटेन्स त्याला मिळालेली आहे तिकडे त्यांनी जेलमध्ये राहून व्यवस्थित आचरण ठेवलं, जे काही काम दिलेलं असतं तिकडे कैद्यांना ते काम वगैरे त्यांनी व्यवस्थित केलं, मग त्याचं शेवटी एक वेळ येते 10 वर्ष 25 वर्ष जे काय असेल ते, मग त्याला सांगतात की आता तू बाहेर जा, आता तुझी हे झालीये, सुटका झालेली आहे. आता हा जो कैदी आहे त्याला एकच मार्ग असतो, आपलं चांगलं आचरण करून आपली जी दिलेली लाईफ सेंटेन्स आहे ती संपवून तो या जेलमधून बाहेर पडू शकतो. तो जो कैदी आहे तो ते जेल जे आहे त्या जेलचा तो जेल डिस्ट्रॉय करू शकत नाही, जेलचा तो नाश करू शकत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा या जगामध्ये आपल्यालाही लाईफ सेंटेन्स आहे. तुम्ही या मटेरियल वर्ल्ड मध्ये राहा, या भौतिक जगामध्ये राहा, पण मग कसं राहायचं आपण? आपलं आचरण चांगलं पाहिजे, जे जे काय आपल्याला श्रीकृष्णाने सांगितलंय त्याचं पालन केलं पाहिजे, आणि त्याचं पालन केल्यावरच आपली या जगातून सुटका होईल. मग आता जर तुम्हाला श्री कृष्णाला शरण जायचं असेल तर काय क्वालिफिकेशन्स लागतात, काय पात्रता लागते? आता हे आपण 15.5 मध्ये बघूया. एक मिनिट, इकडे मी जरा बघते काही वाचायचं आहे का. बरं, आता इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की प्रसूता पुराणी. आता असंच त्यांनी आणि कुठे सांगितलेलं तुम्हाला आठवतंय का, की माझ्यापासून हे जग पूर्ण निर्माण झालेलं आहे? अहम सर्व प्रभो. बरोबर, म्हणा श्लोक पाठ आहे. हो. अहम सर्वस्व प्रभवो मत्तः सर्व प्रवर्तते इति मत्वा भजन्ति मां बुधा भाव समन्विताः. बरोबर, तुम्हाला सांगितलं होता सर्वांना मी पाठ करायला, म्हणूनच हा प्रश्न विचारला. परफेक्ट आन्सर. बरं, आता आपण याच्यामध्ये थोडस वाचूया. श्रील प्रभुपादांनी म्हटलं पाहिजे की आपण शोध घेतला पाहिजे की आपला आरंभ कोणापासून झालेला आहे. आता इकडे 3-4 लाईन आहे. तिसरी, भौतिक विस्तारामध्ये बद्ध झाल्याने मनुष्य वृक्षाचा विस्तार कुठपर्यंत झाला आहे हे जाणू शकत नाही. हरे कृष्ण. वृक्षाच्या भौतिक विस्तारामध्ये बद्ध झाल्याने मनुष्य वृक्षाचा विस्तार कुठपर्यंत झाला किंवा या वृक्षाचा प्रारंभ कुठे आहे हे देखील जाणू शकत नाही. तरी मनुष्याने वृक्षाचे कारण शोधले पाहिजे. मी माझ्या पित्याचा पुत्र आहे, माझे पिता अमुक अमुक पित्याचे पुत्र आहेत, अशा रीतीने शोध केल्यावर मनुष्य गर्भोदक्षाई विष्णूंच्या नाभिकमळातून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाप्रत येऊन पोहोचतो. शेवटी अशा रीतीने मनुष्य पुरुषोत्तम भगवंतांप्रत येऊन पोहोचतो, तेव्हा त्याचे शोधकार्य समाप्त होते. भगवंतांचे स्वरूप जाणणाऱ्या पुरुषांच्या सत्संगाद्वारे मनुष्याने या वृक्षाचे मूळ पुरुषोत्तम भगवान यांचा शोध घेतला पाहिजे. भगवंतांचे स्वरूप जाणल्यावर तो वास्तवाच्या या मिथ्या प्रतिबिंबापासून हळूहळू अनासक्त होतो आणि वृक्षाशी असणारा संबंध ज्ञानाद्वारे छेदून वास्तविक वृक्षामध्ये स्थित होऊ शकतो. हरे या कृष्णा, संदर्भ एकच मिनिट. तर आता इकडे श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय की आता तुम्ही शोध जेव्हा घेता आणि जेव्हा तुम्ही पोचता की शेवटी श्री
कृष्ण हे कारण आहे, श्रीकृष्णांपासून आपला जन्म झालाय आणि त्यांच्याविषयी जेव्हा आपण जाणतो ते कोण आहेत, त्यांनी त्यांच्या भक्तांना कशी मदत केली आहे, त्यांची लीला ऐकून आपण आकर्षित होतो, तेव्हा हळूहळू या भौतिक जगापासून जी डिटॅचमेंट प्रोसेस आहे ती चालू होते आणि हळूहळू जसे आपण डिटॅच होतो तसे कृष्णाकडे हळूहळू आपण अटॅच होतो. म्हणजे तुमचं जे मन आहे ते कधी व्हॅक्युम मध्ये राहत नाही की मी आता या मटेरियल जगापासून, या भौतिक जगापासून आता मी अटॅच नाहीये, मी टोटली डिटॅच्ड आहे, मी अनासक्त आहे, मला आता या भौतिक जगाची आसक्ती नाही. पण असं होऊ शकत नाही की मला मग काहीतरी मनाला लागतं पकडायला, अशा व्हॅक्युम मध्ये राहू शकत नाही. मग मन हळूहळू जशी ही अनासक्ती या भौतिकाबद्दल येते तशीच आसक्ती भगवंताप्रती वाढायला लागते. तर हे खूप महत्वाचं आहे की ही जी आहे ही ट्रान्झिशन आहे. असं कधी होत नाही एका पॉइंटला की पूर्ण आपण भौतिकाशी अनासक्त झालं, आता माझं काम झालं, असं नाही. आपण आपल्या मनाला अटॅच व्हायला काहीतरी लागतं. आता पुढचा पॅरेग्राफ. हा, या संदर्भातील असंग शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. कारण इंद्रिय भोग करण्याची आणि भौतिक प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याची आसक्ती फार प्रबळ असते. म्हणून मनुष्याने प्रमाणित शास्त्रांच्या आधारे आध्यात्मिक विज्ञानाच्या चर्चेद्वारे अनासक्ती शिकली पाहिजे आणि उन्नत ज्ञानी पुरुषांकडून श्रवण केले पाहिजे. भक्तांच्या सत्संगामध्ये याप्रमाणे चर्चा केल्याचे फळ म्हणजे मनुष्य भगवंतप्रत येऊन पोचतो. नंतर मनुष्याने सर्वप्रथम करण्याची गोष्ट म्हणजे भगवंतांना शरण जाणे होय. ज्या स्थानाची प्राप्ती केली असता या मिथ्या प्रतिबिंबित वृक्षावर पुन्हा कधीही परतावे लागत नाही. त्या स्थानाचे भगवान श्रीकृष्ण हे आदिमूळ आहेत आणि त्यांच्यापासूनच सर्व गोष्टींचा उद्गम झाला आहे. त्यांची कृपा प्राप्त करण्यासाठी मनुष्याने त्यांना केवळ शरण गेले पाहिजे. हेच श्रवण कीर्तनादी नवविधा भक्तिमय सेवेचे फळ आहे. या भौतिक जगताच्या विस्ताराचे श्रीकृष्ण मूळ आहेत. याविषयी स्वतः भगवंतांनी सांगितले आहे की अहम सर्वस्य प्रभवा, मीच सर्व गोष्टींचे उगमस्थान आहे. म्हणून या भौतिक जीवनरूपी दृढ वटवृक्षाच्या बंधनातून बाहेर पडण्यासाठी मनुष्याने श्रीकृष्णांना शरण गेले पाहिजे. त्यांना शरण गेल्यावर आपोआपच तो सांसारिक विस्तारापासून विरक्त होतो. हरे कृष्ण. आता शरण आपल्याला जायचंय, मग काय पात्रता लागते, काय क्वालिफिकेशन्स लागतात ज्यांनी आपण शरण जाऊ शकू, हे आता 15.5 मध्ये दिलंय. कुमुद माताजी. हरे कृष्णा. निर्माण मोहाजित संग दोषा, अध्यात्म नित्या विनिवृत्त कामा, द्वंद्वैर्विमुक्ता सुख दुःख संज्ञैः, गच्छन्त मूढा पदमव्ययन्तात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जे खोटी प्रतिष्ठा, मोह आणि असत्संगापासून मुक्त आहेत, जे नित्यत्व जाणतात, जे भौतिक वासनेतून मुक्त झाले आहेत, तसेच सुखदुःखांच्या द्वंद्वापासून मुक्त झाले आहेत आणि जे मोहरहित होऊन परमपुरुषाला शरण कसे जावे हे जाणतात, त्यांना या शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. म्हणजे काय पात्रता लागते आपल्याला जर श्री कृष्णांना शरण जायचं असेल तर इकडे दिलंय निर्माण मोहा, म्हणजे फर्स्ट निर्माण. निर्माण, मान म्हणजे काय, खोटी प्रतिष्ठा. म्हणजे जेव्हा आपण या खोट्या प्रतिष्ठेतून मुक्त असतो तेव्हाच आपण भगवंतांच्या दिशेने चालू शकतो. दुसरं निर्मोहा, म्हणजे आपल्याला भ्रम नसला पाहिजे की हे जे भौतिक जग आहे हेच सर्व काही आहे. नाही, हे नसलं पाहिजे. खोटी प्रतिष्ठा, मोह. आणि तिसरं जित संगदोषा. संगदोषा म्हणजे जो
असत संग आहे त्या संघाचा आपण त्याग केला पाहिजे किंवा त्याला जिंकलं पाहिजे. म्हणजे आपण आपल्याला ओळखता आला पाहिजे की हा संघ जो आहे हा असक्त आहे, हा मला भौतिकाशी बांधून ठेवणारा आहे. या संघाचा आपण त्याग केला पाहिजे किंवा त्याच्यातून आपण मुक्त झालो पाहिजे. तर हे जे आहेत या 3 गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. खोटी प्रतिष्ठा म्हणजे मान, मोह आणि असत संग याच्यापासून आपण मुक्त झालो पाहिजे. मग आता पुढे त्यांनी सांगितलंय विनिवृत्त कामाहा. म्हणजे आता पुढे जरा हा शब्द आहे हा मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगते. विनिवृत्त कामाहा, वृत्ती म्हणजे काय? वृत्ती म्हणजे कल किंवा इन्क्लिनेशन. आपल्या मनाचा कल कुठे आहे? भौतिकाकडे आहे की अध्यात्माकडे आहे? हे जे हा जो मनाचा कल आहे त्याला वृत्ती म्हटलेलं आहे. निवृत्ती जनरल निवृत्तीचा अर्थ जर तुम्ही मराठीत बघितला तर जेव्हा आपण म्हणतो ना की अमका माणूस रिटायर झाला म्हणजे तो निवृत्त झाला. मग इकडे निवृत्ती म्हणजे जो आपल्या मनाचा भौतिकेकडे कल आहे ते जे भौतिक इन्क्लिनेशन आहे ते जेव्हा तुम्ही सोडता, जेव्हा त्याचा भौतिकाचा तो त्याग करता, मन तुम्हाला भौतिकाकडेच घेऊन जाणार आहे, त्याचा जेव्हा तुम्ही त्याग करता तेव्हा त्याला निवृत्ती म्हटलेलं आहे. आणि वृत्ती आणि प्रवृत्ती दोघांच्याही पलीकडे जेव्हा तुम्ही जाता तेव्हा आपण त्याला भक्ती म्हटलेलं आहे. म्हणजे आता माझं मन मला गाईड करत नाहीये काय चांगलंय काय वाईट आहे. मी माझ्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली मी चाललेले आहे. म्हणजे कुठेही आता इकडे मन नाहीये. आणि अशाला विनिवृत्त कामा असं म्हणतात. काम म्हणजे काय? तुमच्या असंख्य इच्छा. आणि जेव्हा तुम्ही अगदी त्या फोर्सफुली बाहेर टाकता, सगळ्या बाहेर टाकता, तेव्हा फक्त निवृत्त नाही होत, ते विनिवृत्त होतं. म्हणजे इकडे तो शब्द जो वि अगोदर आहे त्यांनी दाखवलं जातं की किती फोर्सफुल हे आहे आणि फोर्सफुली या सगळ्या इच्छा बाहेर टाकलेले आहे. तर जसं आपल्या हृदयामध्ये अनर्थ असतात. आता अर्थ म्हणजे काय? अर्थाला अनेक शब्द आहेत. आताच मी सांगितलं जे पैसे, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. पण अर्थ म्हणजे जे काय व्हॅल्युएबल आहे त्याला आपण अर्थ म्हणतो. आणि ज्याची काहीच व्हॅल्यू नाहीये, जे युजलेस आहे त्याला आपण अनर्थ म्हणतो. तर ही जी अनर्थ आहेत ही जेव्हा आपल्या हृदयातून बाहेर पडतात तेव्हाच आपल्याला विनिवृत्ती म्हणजे या भौतिकापासून आपण पूर्ण अनासक्त होतो. तर इकडे आपण थोडस वाचूया या श्लोकामध्ये. हो. आता बरं, जो पहिला आहे निर्माण मोहा. तर मान म्हणजे आपली जी प्रतिष्ठा आहे, आपला जो अहंकार आहे, हा अहंकार कशामुळे असतो? कोण सांगू शकेल? अहंकार कशामुळे असतो? मी करता मी भोगता असं बरोबर, मिथ्या म्हणजे अहंकार अज्ञान असतो. असतं ना. अज्ञानामुळे भ्रम निर्माण होतो, अहंकार निर्माण होतो आणि आपल्याला काय वाटतं की मी या प्रकृतीचा स्वामी आहे आणि ही जी प्रकृती आहे ही माझ्या एन्जॉयमेंटसाठी आहे, ही मी भोगता आहे असं जेव्हा त्याला वाटतं अज्ञानामुळे, तेव्हा त्याच्यामध्ये अहंकार निर्माण होतो, मिथ्या अहंकार निर्माण होतो. आणि हा माणूस कधीही भगवंतांना शरण जाऊ शकत नाही. तो कधीही जाणू शकत नाही की श्रीकृष्ण या ब्रह्मांडाचे नाही पण अशा असंख्य ब्रह्मांडाचे स्वामी आहे.
यांनी आपण कधीच श्रीकृष्णाकडे जाऊ शकत नाही. फक्त जेव्हा आपण याच्यातून बाहेर पडतो, आपल्याला ज्ञान मिळतं, तेही ज्ञान एका प्रामाणिक परंपरेतील आध्यात्मिक गुरु आपल्याला जेव्हा ज्ञान देतात, तेव्हाच आपण या सगळे जे मिथ्या अहंकार आहे, खोटा मान, मोह, याच्यापासून आपण बाहेर पडू शकतो. आता वाचायचंय याच्यामध्ये, हो. एक मिनिट, 8वी-9वी लाईन असेल. भूमी ही मानव समाजाचीच असल्याचे लोक मानतात किंवा त्याच्या हरे अगोदरची कृष्ण. संपूर्ण जग याच समजुतीने चालले आहे. हा चालेल. हरे कृष्ण. संपूर्ण जग याच समजुतीने चालले आहे. भूमी ही मानव समाजाचीच असल्याचे लोक मानतात आणि स्वतः स्वामी असल्याच्या भ्रामक कल्पनेमुळे त्यांनी भूमीचे विभाजन केले आहे. मनुष्याने मानव समाजच या जगताचा प्रभू आहे आणि भ्रामक कल्पनेच्या अतीत गेले पाहिजे. जेव्हा मनुष्य अशा भ्रामक कल्पनेतून मुक्त होतो, तेव्हा तो समाज आणि राष्ट्र इत्यादींवरील आसक्तीमुळे उत्पन्न होणाऱ्या कुसंगापासून मुक्त होतो. या कुसंगामुळेच तो या भौतिक जगतात बद्ध होतो. या संग दोषाचा त्याग केल्यावर त्याने आध्यात्मिक ज्ञानाचा विकास केला पाहिजे. वास्तविकपणे आपल्या नियंत्रणाखाली काय आहे आणि काय नाही हे त्याने ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे जाणून घेतले पाहिजे. अशा रीतीने यथार्थ वस्तुस्थितीचे ज्ञान झाल्यानंतर तो सुख आणि दुःख, आनंद, विषाद इत्यादी सर्व द्वंद्वातून मुक्त होतो. तो पूर्णपणे ज्ञानमय होऊन भगवंतांना शरण जाण्यास समर्थ होतो. हरे कृष्ण. म्हणजे जेव्हा आपण मोह, खोटी प्रतिष्ठा आणि असत संघापासून मुक्त होतो, ते झाल्यानंतर सुद्धा पुढची स्टेप काय आहे की आपल्याला ज्ञान घेतलं पाहिजे. तेव्हा आपली पात्रता होते की आपण ज्ञान घेऊ शकतो आणि ते ज्ञान घेतल्यानंतर मग आपण श्री कृष्णांना जाणू शकतो, त्यांना शरण जाऊ शकतो. आता इतके श्लोक श्रीकृष्णांनी सांगितले की आध्यात्मिक जग कसं आहे, खूप कॉम्प्लेक्स आहे आणि तुम्हाला हे भौतिक जग कसं आहे, खूप कॉम्प्लेक्स आहे आणि याच्या भौतिक जगाकडे तुम्ही अनासक्त झाल्याशिवाय तुम्ही आध्यात्मिक जगात येऊ शकत नाही. मग हे जे वटवृक्ष आहे, याला जर तुम्हाला कापायचं असेल तर अनासक्तीचीच तलवार लागते. या तलवारीने तुम्ही छेदू शकता. मग ही जी ज्ञानाची किंवा अनासक्तीची तलवार आहे, ती प्राप्त होण्यासाठी आपल्याला काय कुठल्या गोष्टींचा त्याग केला पाहिजे? तुमचा मोह, खोटी प्रतिष्ठा आणि असत संघाचा त्याग केला पाहिजे. हा त्याग झाल्यानंतर तुम्ही श्रीकृष्णाकडे जाऊ शकता. आता आपण हे एवढं सांगितल्यावर श्री कृष्णाने आता आध्यात्मिक जग कसं आहे सांगितलं. आता इतकं आपल्याला या भौतिक जगाचं सांगितलंय, पण आध्यात्मिक जगाची आपल्याला माहिती नाहीये. मग आपण आध्यात्मिक जगाकडे आकर्षित कसे होणार? आपल्याला हे समजलंय की भौतिक जग हे दुःखालयम अशाश्वतम आहे. इकडे जे काही आहे ते सगळं अपसाइड डाऊन आहे, इन्व्हर्टेड इमेज आहे. म्हणजे जो आपल्याला आनंद आपण या जगात शोधतोय, आनंद या जगात नाहीच आहे. आनंद आध्यात्मिक जगातच आहे. पण कुठेतरी आपण चुकीच्या डायरेक्शन मध्ये चाललेलो आहोत. मग आता श्रीकृष्ण आपल्याला सांगणार आहे की त्यांचं जग कसं आहे, आध्यात्मिक जग कसं आहे, तिकडे काय काय आहे. कारण आपल्याला त्याचं आकर्षण निर्माण झाल्यावर इकडचं भौतिकाचं आकर्षण कसं सुटणार? मग आता आपण 6वा जो श्लोक आहे तो बघूया. कुमुद माताजी, आहेत का?
नाही. कुमुद माताजी, मी वाचू का? श्लोक 6 न हो. तद्भासयते सूर्यो. वाचू का? वाचा वाचा. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाही. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आपल्याला श्रीकृष्णाने सांगितलंय या मटेरियल वर्ल्ड हे आपलं भौतिक जग आहे, यात आपल्याला एक्झॅक्टली ऑपोजिट अनुभव असतो ना, की इकडे सूर्य आल्याशिवाय प्रकाश येत नाही, सगळीकडे अंधार असतो. पण जे वैकुंठ लोक आहे, गोलोक वृंदावन आहे, तिकडे तसं नसतं. तिकडे सूर्यप्रकाश लागत नाही, वीज लागत नाही, तिकडे सर्व काही प्रकाशमानच असतं. तर याचं हे खूप छान वैकुंठाचं वर्णन भागवतम मध्ये दिलंय. तिकडे त्यांनी सांगितलंय की तिकडे वैकुंठामध्ये अनेक अरण्य आहेत जी शुभ मानली जातात, कारण तिकडे जी झाडं आहेत, वृक्ष आहेत, ते सर्व कल्पवृक्ष आहेत आणि प्रत्येक ऋतूमध्ये ते फुलांनी फळांनी बहरलेले असतात. इकडे कसं असतं, आता काही ऋतूंमध्येच झाडांना फळ दिसतं. फुल 12 मंथ्स असं कुठलंही झाड नसतं की त्याला एकसारखी फळं येत असतात. ठराविक ऋतूमध्ये त्याला फळं येत असतात. तर तिकडे तसं नसतं की सगळी जी वृक्ष आहेत ती कल्पवृक्ष तर आहेतच आणि 12ही महिने ते फळांनी आणि फुलांनी बहरलेले असतात. मग तिकडे त्यांनी छान वर्णन केलेलं आहे की तिकडे तिकडचं जे आकाश आहे तिकडे विमानामध्ये भगवंतांचे जे पार्षद असतात ते भ्रमण करत असतात आणि त्यांच्याबरोबर ते जे पार्षद असतात त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्न्या पण असतात आणि ते दोघं काय करतात, कृष्णलीलांचे गायन करत असतात. मग त्यावेळी सरोवरात उमललेल्या माधवी वेलीचा मकरंद याच्यातून जो सुगंध निघत असतो हा सर्वत्र पसरलेला असतो आणि हा सुगंध या पार्षदांना, त्यांच्या पत्न्यांना आपल्याकडे आकर्षित करायचा प्रयत्न करत असतो. तेव्हा त्या सुगंधाकडे लक्ष न देता तो सुगंध घेऊन येणाऱ्या वायूलाच हे पार्षद आणि त्यांच्या पत्न्या दोष देतात. मग तिकडे त्यांनी सांगितलंय की खूप पक्षी असतात, ते किलबिल करत असतात. कोकिळा, सारस, चकवा, चातक, हंस, पोपट, होला पक्षी, मोर, कबूतर यांचा कलह चालू असतो. पण ज्यावेळी तिकडे एक भ्रमर उच्च स्वरात गुंजारव करत येतो तेव्हा सगळे पक्षी जे असतात ते एकदम सायलंट होतात, मौन पाळतात. ते का मौन पाळतात? कारण त्यांना माहिती असतं की हा जो भ्रमर आहे हा श्रीकृष्णाच्या किंवा विष्णूंच्या गळ्यात जो सुंदर फुलांचा हार घातलेला आहे त्या फुलांवर तो स्थित असतो आणि तो हरिकथा आपला गुंजारव करून हरिकथा सांगतोय आणि ती हरिकथा ऐकण्यासाठी सगळे पक्षी आतुर असतात आणि त्याच्यामुळे ते सगळे पक्षी एकदम शांत होतात. आणि त्याचप्रमाणे तिकडे जे वृक्षवेली असतात त्या सर्वांना माहिती आहे की तुळस जी आहे आणि तुळशीचा जो जी मंजिरी आहे किंवा तुळशीची फुलं आहेत तिचा सुगंध भगवंतांना अतीव प्रिय असतो आणि ते आपले शरीर तुळशी पत्राने भूषवतात. तर हे पाहून मंदार, कुंद
रात्री उमलणारे कमळ, पुन्हा बकुळ किंवा दिवसा उमलणारे कमळ, पारिजातक ही फुले तुळशीची प्रशंसा करतात. आणि जिकडे जिकडे तुळस उगवते तिकडे ही सगळी जी वृक्ष असतात ती खाली वागतात आणि या तुळशीला जणू काही ते प्रणाम करतात. तर असं ते खूपच सुंदर वैकुंठाचं डिस्क्रिप्शन आहे भागवतम मध्ये. थोडंसंच मी तुम्हाला सांगितलं. आता हे आपण या श्लोकामध्ये जे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय ते वाचूया आपण. इकडे सेकंड पॅरेग्राफ. जोपर्यंत जीव या अंधकारमय भौतिक जगतात असतो. हरे कृष्ण. जोपर्यंत जीव या अंधकारमय भौतिक जगतात असतो तोपर्यंत तो बद्धावस्थेत असतो. परंतु जेव्हा तो या भौतिक जगतरूपी विकृत प्रतिबिंबित वृक्षाला छेदून आध्यात्मिक विश्वात प्रविष्ट होतो तेव्हा तो मुक्त होतो. नंतर तो पुन्हा या प्राकृत जगात परत येण्याची शक्यताच राहत नाही. बद्धावस्थेमध्ये जीव स्वतःला भौतिक प्रकृतीचा स्वामी समजत असतो. परंतु मुक्तावस्थेत तो आध्यात्मिक जगतात प्रविष्ट होऊन भगवंतांचा पार्षद बनतो आणि त्या ठिकाणी सच्चिदानंदमय जीवनाचा उपभोग घेतो. वैकुंठ जगताविषयी माहितीमुळे मनुष्याने मुग्ध झाले पाहिजे. त्याने सत्यत्वाच्या विकृत आणि मिथ्या प्रतिबिंबातून सुटका करवून जे शाश्वत जगत प्राप्त करण्याची दृढ इच्छा केली पाहिजे. ज्याची या भौतिक जगतावर अत्याधिक आसक्ती आहे त्याला ही आसक्ती तोडणे अत्यंत कठीण आहे. परंतु जर त्याने कृष्ण भावनेचा स्वीकार केला तर तो हळूहळू निरासक्त होण्याची शक्यता असते. यासाठी त्याने कृष्ण भावना भावित भक्तांशी सत्संग करणे आवश्यक आहे. त्याने कृष्ण भावनेला समर्पित झालेल्या संघाचा शोध घ्यावा आणि भक्तिपूर्ण सेवा कशी करावी याचे शिक्षण घ्यावे. या प्रकारे मनुष्याला भौतिक जगाविषयीची आसक्ती भेदणे शक्य होईल. केवळ भगवी वस्त्रे परिधान करून कोणी प्राकृत जगताच्या आकर्षणातून मुक्त होऊ शकत नाही. त्याने भगवत भक्तीमध्ये आसक्त झाले पाहिजे. म्हणून 12व्या अध्यायात वर्णिल्याप्रमाणे भक्तियोग हाच वास्तविक वृक्षाच्या असत्य प्रतिबिंबापासून मुक्त होण्याचा एकमेव मार्ग आहे. या गोष्टीचा मनुष्याने गांभीर्याने विचार केला पाहिजे. 14व्या अध्यायात सांगण्यात आले आहे की भक्तियोग हाच केवळ एकमेव शुद्ध आणि दिव्य विधी आहे आणि इतर सर्व प्रकारचे विधी भौतिक प्रकृतीद्वारे प्रदूषित झाले आहेत. या श्लोकामधील परम मम हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. वस्तुतः भगवंत अखिल जगतातील यच्चयावत वस्तूंचे स्वामी आहेत. परंतु आध्यात्मिक जगत हे परमम अर्थात षड ऐश्वर्य पूर्ण आहे. कठोपनिषदातही 2.2.15 मध्ये सांगण्यात आले आहे की वैकुंठ लोकात सूर्यप्रकाश, चंद्रप्रकाश किंवा नक्षत्रांची मुळीच आवश्यकता नाही. न तत्र सूर्यो भाती न चंद्र तारकम. संपूर्ण वैकुंठ जगत भगवंतांच्या अंतरंग शक्तीद्वारे प्रकाशित झाले आहे. त्या परमधामाची प्राप्ती केवळ भगवंतांना शरण जाण्यानेच होऊ शकते, इतर कोणत्याही मार्गाने नाही. हरे आता कृष्ण. हे जे वैकुंठ आहे, गोलोक वृंदावन आहे किंवा जे आध्यात्मिक जग आहे त्याची तुलना किंवा त्याला चिंतामणी धाम म्हटलेलं पाहिजे, म्हटलं आहे. आणि असं म्हटलंय की आपण हे जे भौतिक जग आहे, सगळी ब्रह्मांड जितकी आहेत त्या सर्वांची संपत्ती आपण एकत्र केली तर वैकुंठातला जो एक रजकण आहे त्याची सुद्धा एवढी सगळी संपत्ती बरोबरी त्याची होऊ शकणार नाही. आणि असं म्हटलंय जे वैकुंठ आहेत, वैकुंठ सुद्धा खूप आहेत, त्या वैकुंठातली संपत्ती जरी सर्वत्र एकत्र सर्व एकत्र केली तरी ती संपत्ती गोलोक वृंदावनातल्या
एक रजकण आहे त्याची बरोबरी करू शकणार नाही असं म्हटलं जातं. आणि म्हणून इकडे आपल्याला शिला प्रभुपादांनी सांगितलंय की तुम्ही भक्तिमय सेवा करा आणि या जगातून तुम्ही मुक्त व्हा. आता किती वाजलेत? आपण आणि एक श्लोक करूया का? 7वा. कुमुद माताजी आहेत? येस माताजी आहे मी. हो आहे, करा 7. ना. हो. ममैवांशो जीवलोके जीवभूता सनातनः मनःषष्ठान् इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. बद्ध जगातील जीव माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्ण. तर हा जो श्लोक आहे हा अत्यंत महत्वपूर्ण आहे, की जिकडे आपल्याला समजतं की आपण कोण आहोत. आपण श्रीकृष्णाचे अंश आहोत आणि ते सुद्धा कसे शाश्वत अंश आहोत. जीवभूत सनातन हा शब्द वापरले, म्हणजे आपण श्री कृष्णाचे शाश्वत अंश आहोत. आणि श्रीकृष्णाला माहितीये की आपलं जीवन कसं चाललंय इकडे. मनःषष्ठानी इंद्रियाणी प्रकृती स्थानी कर्षती. कर्षती म्हणजे संघर्ष, म्हणजे इकडे या भौतिक जगात आपण कसे राहत आहोत. आपला रोजचा दिवस, रोजचा क्षण म्हणायला हरकत नाही, एक संघर्ष आहे. तर आता जेव्हा कृष्ण आपल्याला सांगतोय की तुमचं लाईफ कम्फर्टेबल नाहीये, खूप स्ट्रगल आहे, तर कोणी असं म्हणू शकेल का की या भौतिक जगामध्ये माझं लाईफ, माझं जीवन एकदम कम्फर्टेबल आहे? असं कोणी म्हणू शकत नाही. आता इकडे जेव्हा कृष्ण सांगतो की मम वंशे जीवलोके जीवभूत सनातन, तेव्हा आपल्याला आणि एक गोष्ट समजते की या भौतिक जगात असू आपण किंवा आध्यात्मिक जगात असू, आपण त्याचे अंशच राहणार. आपण त्याच्यावर कधी मर्ज होणार नाही. आपली आयडेंटिटी जी आहे ती सेपरेट आहे, इंडिव्हिज्युअल आहे, आणि ती आयडेंटिटी आपली कायमच राहणार आहे. आपण त्याच्यामध्ये कधीही विलीन होऊ शकणार नाही. आता कृष्णाशी एकरूप होणं याचा अर्थ काय शिला प्रभुपादांनी सांगितला की गुणात्मक एकरूपता आपल्यामध्ये येते जेव्हा आपण मुक्त होतो तेव्हा. म्हणजे आपण सुद्धा सच्चित आनंद हे स्वरूप आपल्याला प्राप्त होतं. सत म्हणजे शाश्वत, म्हणजे आपल्याला दिव्य शरीर मिळतं ज्याचा नाश कधीच होत नाही. चित, चित म्हणजे ज्ञान, ज्ञानाने आपण परिपूर्ण असतो. आणि आनंद स्वरूप म्हणजे आपण सुद्धा आपलं स्वरूप आनंदमय होतं. अशा तऱ्हेने आपण एकरूप होतो गुणात्मक, पण आपण त्याच्यामध्ये कधीही विलीन होत नाही. आपण नेहमी सेपरेटच राहतो. ज्याप्रमाणे जे एखादी स्त्री जेव्हा गरोदर असते तेव्हा तिचं बाळ तिच्या गर्भामध्ये असतं. जेव्हा बाळ तिच्या गर्भामध्ये असतं तेव्हा ते तिच्या बरोबर मर्ज झालेलं असतं का? नाही, ते सेपरेटच असतं. आणि जेव्हा त्याचा जन्म होतो तेव्हा ती एक वेगळी एंटिटी किंवा तो एक वेगळा जीवात्मा असतो. तरीही तो वेगळा झाला तरी त्याचं नातं त्याच्या आई बरोबर कायम राहतं का? सांगा बरं मला. आता तो सेपरेट झालाय, नातं राहतं का हो, त्याच्या नातं हे कायम आईकडे? असतं. राहतं, कायमच हो, ते कायम असतं. राहतं. पण हे नातं तुटलं म्हणजे त्याला विस्मरण झालं आणि आपली आई जर तो मुलगा, मला आई आहे वडील हे माहीतच नाही मला, आणि कुठेतरी रस्त्यावर गेला, इकडे फिर तिकडे फिर, तर त्याचं आयुष्य कसं होईल? क्षण आणि क्षण स्ट्रगल असेल त्याला. जसं आता आपलं जीवन आहे,
की आपल्याला विस्मरण झालंय की आपण कृष्णाचे आहोत, हे विस्मरण झालेलं आहे. म्हणून आपला इकडे खूप संघर्ष चालू आहे आणि आपल्यामध्ये ते नॅचरल असतं. आता एखादा लहान मूल, त्याला शिकवावं लागतं का कसं चालायचं की ते आपोआप चालू शकतं? सांगा बरं मला. आपले आपण शिकतो ते चालायला. आपण चालायला आपले आपण शिकतो. पहिल्यांदा ते रांगायला लागतं, मग काहीतरी त्याला एक खुर्ची दिसते, त्या खुर्चीला धरून उभं राहायचा प्रयत्न करू लागतं, मग हळूहळू चालू लागतं. आपल्याला काहीही शिकवावं लागत नाही. तसंच भक्ती ही आपल्यामध्ये नैसर्गिक आहे, आपल्यामध्ये आहे. का? कारण आपलं नातं कृष्णाशी आहे. ते जे स्पॉन्टेनियस लव्ह आहे, रागानुगा भक्ती, ती भक्ती आपल्यामध्ये ऑलरेडी आहे. ती फक्त आता आपल्याला जागृत करायची आहे आणि आपल्याला कृष्णाकडे जायचंय. ज्याप्रमाणे आता तुम्ही जर बघितलं तर एखादं वृक्ष असेल, वृक्षाचा उगम या पृथ्वीपासून म्हणजे मातीपासून होतो आणि मग वृक्षाला फळं आल्यावर आणि फळं पिकल्यानंतर ती फळं कुठे पडतात? परत जमिनीवरच पडतात ना, पृथ्वीवर पडतात. का? कारण ते जे अट्रॅक्शन, त्याचा जन्म पृथ्वीपासून झालाय आणि पृथ्वीचंच अट्रॅक्शन त्याला असतं. त्याच तत्वाकडे ते आकर्षित होतं. तेच आता होळीला जेव्हा आपण होळी पेटवतो तेव्हा जर तुम्ही बघितलं असेल तर आपण ते जे ठिणग्या असतात अग्नीतल्या, ते सूर्य तत्व सुद्धा अग्नी आहे. तर ते जे त्या ज्या ठिणग्या असतात त्या किंचित वर जातात आणि मग खाली पडतात. तर हे सुद्धा त्यांचं आकर्षण अग्नी तत्वाकडे असतं आणि मग त्या खाली पडतात. त्याचप्रमाणे आपल्यामध्ये सुद्धा हे नैसर्गिक आकर्षण कृष्णाकडे असतं. कारण आपला जन्म हा कृष्णापासून झालेला आहे. फक्त आपण विस्मरणात आहोत. ज्या क्षणी आपल्याला स्मरण होतं तेव्हा आपोआप ही जी रागानुगा भक्ती आहे ती आपोआप बाहेर येते आणि आता आपल्याला प्रयास करावा लागतो. रोज भगवद्गीतेचा क्लास अटेंड करा, पुस्तकं उघडा, भागवतमचं लेक्चर ऐका, हे आपण करतोय. पण आता हळूहळू जसं जसं आपण करतोय तसं कृष्ण सुद्धा आपल्या हृदयातली जी अनर्थ आहे, जी मळ साठलेली, ती हळूहळू जेव्हा साफ करतोय तेव्हा कृष्णाबद्दल सुद्धा जे प्रेम आहे ते हळूहळू त्याचा भक्तिवेलामध्ये रूपांतर होतंय आणि त्याची सुद्धा वाढ होऊ लागते. आता इकडे कृष्णाने सांगितलंय की इकडे या भौतिक जगामध्ये मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष चालू आहे. तर हा संघर्ष म्हणजे काय? तुम्हाला काय वाटतं संघर्ष म्हणजे काय? इंद्रिय उपभोग आपण जो घेतोय, काय? इंद्रिय उपभोग घेतोय आपण, इंद्रियांच्या आनंदाच्या हा मागे लागलोय. सॅटिस्फाय द हा सेन्स ग्रॅटिफिकेशन. हा बरं, आणि कोणाला काही सांगायचंय? म्हणजे एका ठिकाणी माताजी भौतिकाची ओढ आहे पण आत्म्याची ओढ कृष्णाकडे आहे, तर त्यामुळे ती ओढाताण चालू आहे, हा संघर्ष असेल. संघर्ष म्हणजे काय की आपण या बद्ध अवस्थेत आहोत. आपल्याला शरीरात आपण आहोत. ही कम्फर्टेबल प्लेस नाहीये आत्म्याला राहण्यासाठी. आता एक मासा असेल, तुम्ही माशाला समुद्रातून बाहेर काढलं, त्याच्यासाठी एक सुंदर गोल्डन प्लेट ठेवली, त्याच्यामध्ये त्याला सुंदर मासे ठेवले खायला, त्याला बाहेर काढलंय, पाण्यातून बाहेर काढलंय, तर तो आनंदित असेल का ती सोन्याची प्लेट बघून आणि मासे बघून? नाही तो नाही काय म्हणेल? त्याचा संघर्ष कशासाठी असेल? परत पाण्यात जाण्यासाठी. पाण्यात येस, जाणे. आपलाही तोच संघर्ष आहे. पण आपला संघर्ष आपण काय करतोय?
एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातोय. तर याला हा स्ट्रगल म्हटलेला आहे की आपण आपल्या नॅचरल एन्व्हायरमेंट मध्ये नाही, आपण आपल्या निजधामात नाही. त्याच्यामुळे आपण जिकडे आहोत आता त्या सिच्युएशन मध्ये कोणीच कम्फर्टेबल नाहीये, कोणीच कम्फर्टेबल नाहीये. आणि यासाठी श्रीकृष्णाने म्हटलंय की मनासहित 6 इंद्रिय जी आहे त्यांचा संघर्ष चालू आहे. तर आपण आता यातलं थोडस वाचूया. 6 इंद्रिय कुठली आता माताजी? पावणे 5च 6 इंद्रिय वाजलेले म्हणतो ना, नाही, नाही, पावणे 5 5 पंचेंद्रिय. वाजले इंद्रिय आणि माताजी. मन. हा म्हणून एकूण माताजी 6. हा पावणे चालेल. 5 वाजले. हम्म. आता तर इकडे बरं आणि एक गोष्ट मी सांगायला विसरले. इकडे त्यांनी सांगितलं की भगवंत स्वतःचा विस्तार असंख्य रूपांमध्ये करतात. त्यात त्यांचे 2 जे मेन विस्तार जे आहेत ते म्हणजे स्वअंश. म्हणजे स्वअंश म्हणजे प्लिनरी एक्सपान्शन्स किंवा जे विष्णू तत्व आहेत, वराहदेव, प्रभू रामचंद्र, नरसिंहदेव किंवा परशुराम, हे जे सगळे त्यांचा जो विस्तार आहे त्याला आपण स्वअंश असं म्हणतो. आणि जे आपण आहोत, जीवात्मे आहोत, ते विभिन्न अंश म्हणजे सेपरेटेड एक्सपान्शन्स असं म्हटलेलं आहे. आणि जे भगवंताचे स्वांश असतात तर त्यांची जी प्रधान रूपे म्हणजे ती जे प्रभू रामचंद्र, नरसिंहदेव हे नित्य अस्तित्वात असतात. आणि त्याचप्रमाणे त्यांचे विभिन्न अंश असणाऱ्या जीवांनाही व्यक्तित्व असते. जीव भगवंतांचे अंश असल्या कारणाने त्यांच्यामध्ये भगवंताचे गुण अंश रूपाने असतात. या गुणांपैकी स्वातंत्र्य हा एक गुण आहे. प्रत्येक जीवात्म्याला स्वतःचे वैयक्तिक स्वरूप आणि आंशिक स्वातंत्र्य आहे. म्हणजे फ्री विल ही प्रत्येकाला आहे. आता या फ्री विलचा जेव्हा तो दुरुपयोग करतो तेव्हा हा जीव बद्ध होतो. म्हणजे आता आपले जे इंद्रिय आहेत, आपले जे सेन्सेस आहेत, ते सेन्सेस आपण आपल्याला तृप्त करण्यासाठी त्याचा वापर करतो. हा दुरुपयोग झाला. पण जेव्हा आपण हे जे इंद्रिय आहेत हे कृष्णाच्या आनंदासाठी, कृष्णाच्या प्रसन्नतेसाठी जेव्हा आपण त्याचा वापर करतो तेव्हा तो योग्य वापर केला इंद्रियांचा असं समजलं जातं आणि आपण भगवत धामात परत जाऊ शकतो. तर हे एक मी सांगायला विसरले होते. आता यातला 2nd पॅरेग्राफ आहे तो वाचायचा आहे. हा ते मांजर कुत्री पासून का? हा बरोबर. हा चालेल. हरे कृष्ण. मांजर, कुत्री, मनुष्य, प्राणी इत्यादी जीवच नव्हे तर प्राकृतिक जगताचे ब्रह्मदेव, भगवान शंकर आणि विष्णू इत्यादी महान नियंत्रकही भगवंतांचे अंश आहेत. ते सर्व अनित्य नसून शाश्वत आहेत. या श्लोकातील कर्षती, संघर्ष करणे हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. बद्ध जीव जणू काही लोखंडांच्या साखळ्यांनी बांधला गेला आहे. तो मिथ्या अहंकाराने बांधला गेला आहे आणि मन त्याला संसारात संघर्ष करण्यासाठी भाग पाडणारे प्रमुख कारण आहे. जेव्हा त्याचे मन सत्वगुणामध्ये स्थित असते तेव्हा त्याचे कर्म लाभप्रद असते. रजोगुणामध्ये स्थित असते तेव्हा त्याचे कर्म कष्टप्रद असते आणि तमोगुणामध्ये स्थित असते तेव्हा ते हीन जीव योनीत भ्रमण करीत असतो. तरीही या श्लोकावरून स्पष्टच आहे की बद्ध जीवावर मन तथा इंद्रियासहित भौतिक शरीराचे आच्छादन आहे आणि जीव मुक्त झाल्यावर हे भौतिक आच्छादन नष्ट होते. तथापि मुक्त होताच त्याचा आध्यात्मिक देह मूळ स्वरूपात व्यक्त होतो. मध्यांदिनाय श्रुती मध्ये पुढील माहिती आढळते. सवा एष ब्रह्मनिष्ठ इदम शरीरम मर्त्यमतिसृज्य ब्रह्माभिसंपद्य ब्रह्मणा पश्यति ब्रह्मणा शृणोति ब्रह्मण्यवेदम
सर्व मनु भवती. अर्थात जेव्हा जीव आपल्या प्राकृत देहाचा त्याग करून वैकुंठ लोकात प्रवेश करतो तेव्हा त्याला स्वतःचे आध्यात्मिक शरीर प्राप्त होते. आपल्या आध्यात्मिक शरीराद्वारे तो भगवानांना समोरासमोर पाहू शकतो, भगवंतांशी प्रत्यक्षपणे बोलू शकतो, भगवंतांना ऐकू शकतो आणि त्यांना तत्वतः जाणू शकतो. स्मृती ग्रंथावरूनही असे कळून येते की वसंती यत्र पुरुषः सर्वै वैकुंठ मूर्तयः. जीव वैकुंठ लोकामध्ये भगवंतांच्या दिव्य शरीरासारख्या शरीरामध्ये वास करतो. शारीरिक रचनेचा विचार केल्यास भगवंतांचे विभिन्न अंश असणाऱ्या जीवांमध्ये आणि विष्णू मूर्तींच्या विस्तारामध्ये मुळीच भेद नसतो. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर भगवंतांच्या कृपेमुळे जीवाला मुक्तीनंतर आध्यात्मिक देहाची प्राप्ती होते. ममैवांशः हे शब्द सुद्धा महत्वपूर्ण आहेत. भगवंतांचे अंश हे काही एखाद्या भौतिक वस्तूच्या तुटून पडलेल्या तुकड्याप्रमाणे नाहीत. आपण यापूर्वीच दुसऱ्या अध्यायात जाणले आहे की आत्म्याचे तुकडे करता येत नाहीत आणि या अंशाला भौतिक दृष्ट्या जाणता येत नाही. जड पदार्थाचे तुकडे करून ते पुन्हा ज्याप्रमाणे जोडतात त्याप्रमाणे हा अंश नाही. ही भौतिक संकल्पना या ठिकाणी लागू होत नाही, कारण वर्तमान श्लोकामध्ये सनातन हा शब्द योजलेला आहे. हा अंश शाश्वत आहे. दुसऱ्या अध्यायाच्या प्रारंभी असेही सांगण्यात आले आहे की प्रत्येक देहामध्ये भगवंतांचा अंश उपस्थित आहे. देहिनो अस्मिन् यथा देहे. जेव्हा हा अंश शारीरिक बंधनातून मुक्त होतो तेव्हा तो आध्यात्मिक विश्वातील एखाद्या वैकुंठ लोकामध्ये आपले मूळ आध्यात्मिक शरीर प्राप्त करतो आणि भगवंतांच्या सान्निध्याचा उपभोग घेतो. तथापि या श्लोकावरून जाणले पाहिजे की ज्याप्रमाणे सोन्याचे कण देखील सोनेच असते त्याप्रमाणे जीव हे भगवंतांचे अंश असल्या कारणाने गुणात्मक दृष्ट्या भगवंता समानच आहेत. हरे कृष्ण. आता मला वाटतं आपण पुढचा जो श्लोक आहे तो उद्या करूया. उद्या कदाचित मी 3:30ला क्लास ठेवीन. आता काही तुम्हाला प्रश्न आहेत का याच्यावर तर विचारू शकता तुम्ही. कुमुद माताजी रेकॉर्डिंग बंद करता का?